आज मी बनवलंय खोकल्यासाठी आल्याच्या गोळ्या. आला घेतलंय. आला मी चांगला वरचा साल जो होता काढून घेतलंय. साल काढूच्या आधी मी आला धुवून घेतला होता. आता मी ते जे साला उरली असा ती मी चायमध्ये घालतले आणि आलं आपल्याला वाटून घेऊचा मिक्सरमध्ये. 1 वाटी आल्याक मी 1.5 वाटी साखर घातले. वाटून घेऊचं. वाटून घेतलं. कढई घेतले. त्यामध्ये तूप घातले. त्याच्यानंतर आल्याची पेस्ट घातली. मीठ घातले, हळद घातले, वेलची पावडर सगळा मिक्स करून घ्यायचा. साखर बिकर मिक्स सगळा मिक्स झाला आणि घट्टपणा येऊ लागला. छोटी वाटी घेतले. त्यामध्ये हे जो आपण केलेलं आल्याचं ते थोडं घालून बघते. चांगलं गोळो तयार होता. तर हा थंड करून घ्यायचा. त्याच्यासाठी मी एका ताटामध्ये तूप लावले. ताटावर सगळं आपल्याला हा मिश्रण घालून घ्यायचा. मिश्रण थंड झाला की हाताने सगळा मिक्स करायचा. छोटे छोटे गोळे तयार करून घेतले मी. तयार असा मस्त अशा आल्याच्या झटपट तयार गोळ्या. भरपूर दिवस टिकतले आणि खोकलो विकलो इलो की तोंडात एक गोळी घालूची. तो बी सोपन जरा बरं होतलो तुमचं. आवडलंय तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि